So hello dear everyone. In this video we shall going to start a next chapter, and that chapter is the chemical thermodynamics. So far in the previous video we have covered the respiration chapter in the biology section, and now we are starting the chemical thermodynamics, which is having a good weightage in the syllabus also. ह्याला सुद्धा चांगलं weightage आहे, चांगल्या मार्क्सचा हा टॉपिक आहे. And this is the chapter belonging to the chemistry section. हा chemistry section चा chapter आहे, लक्षात ठेवा, because we are mixing up the chapters in the biology and chemistry. I am teaching every chapter in these two subjects. Therefore, just you should know this is the chapter from the chemistry section, chemical thermodynamics. Now, what is meant by chemical thermodynamics? Remember guys, in our chemistry there are three major sections: organic section, inorganic section and physical section. And this chapter belongs to physical chemistry. हा physical chemistry चा chapter आहे. थोडंसं it is related with the physical phenomenons. The different numericals are there in these chapters. या chapter मध्ये काही numericals आपल्याला बघायचे आहेत. वेगवेगळे फिजिक्सचे रिलेटेड थोडेसे फिनॉमिनॉन या चॅप्टर मध्ये इन्क्लूड केलेले आहेत. नाउ व्हॉट इज मीन बाय केमिकल थर्मोडायनामिक्स? केमिकल, यू नो द केमिस्ट्री. ओके, केमिकल रिएक्शन. Thermo means heat, means a one form of energy. तर आपण धरूयाचे एनर्जीचा एक रूप, that is heat energy. Dynamics means continuously changing. Change, dynamic, सतत बदलणारी अवस्था, सतत बदलणारी, ज्याला आपण आता म्हणून समजायचं वर्क व्हायले, काहीतरी कार्य व्हायले. मीन्स द केमिकल रिएक्शन मध्ये होणारे हीट चेंजेस, केमिकल रिएक्शन मध्ये होणारे हीट चेंजेस आणि त्या हीट चेंजेसमुळे घडून येणारं कार्य, घडून येणारे चेंज, घडून येणारं कार्य म्हणजेच केमिकल रिएक्शन मध्ये होणाऱ्या एनर्जीच्या, हीटच्या, उष्णतेच्या बदलामुळे, एनर्जीच्या बदलामुळे जे काही तुम्हाला नवीन बदल दिसायलेत, एनर्जीमध्ये बदल व्हायलाय, एनर्जी ट्रान्सफॉर्म व्हायली फ्रॉम वन सबस्टन्स टू अदर सबस्टन्स, फ्रॉम वन फॉर्म टू अदर फॉर्म, एका रूपातून दुसऱ्या रूपामध्ये चाललेली आहे. केमिकल रिएक्शन म्हणले की 100% देर इज चेंज इन द एनर्जी ऑफ ए सबस्टन्स, चेंज इन द एनर्जी ऑफ ए रिएक्टंट, चेंज इन द एनर्जी ऑफ ए प्रोडक्ट. केमिकल रिएक्शन्स आर असोसिएटेड विथ एनर्जी चेंज. कुठलीही रिएक्शन या निसर्गामधली घडू द्या, तिच्यामध्ये एनर्जी बदल, एनर्जीमध्ये चेंज हा होतोच. आणि हा एनर्जी चेंज, आता इथं एनर्जी मधला जो चेंज आहे, जो बदल व्हायला आहे, एनर्जी मधला बदल म्हणजेच एनर्जीमध्ये बदल होत असताना काही ना काहीतरी काय घडून यायले, कार्य घडून यायले. देर इज सम अमाऊंट ऑफ वर्क इज डन. तिथं काही ना काही वर्क केलं चाललंय, काही ना काही कार्य घडायले. आणि म्हणून या केमिकल थर्मोडायनामिक्स मध्ये आपल्याला केमिस्ट्रीच्या रिएक्शन मध्ये जे काही बदल होतात, केमिस्ट्रीच्या रिएक्शन घडत असताना जे काही ऊर्जेमध्ये बदल घडतात, ते आपल्याला या चॅप्टर मध्ये बघायचे. साधा सोपा अर्थ, केमिकल रिएक्शन मध्ये होणारे ऊर्जेमधले बदल, एनर्जी चेंजेस टेकिंग प्लेस इन द केमिकल रिएक्शन, दॅट वी हॅव टू डिस्कस इन दिस चॅप्टर, केमिकल थर्मोडायनामिक्स. नाउ रिमेंबर गाईज, आता नेमकं वर्क म्हणजे काय, कशाला म्हणतो आपण वर्क आणि कशाला म्हणतो एनर्जी? एनर्जी म्हणजे काय अगोदर ते तरी समजू. एनर्जी मीन्स व्हॉट? एनर्जी इज नथिंग बट कॅपॅसिटी ऑफ एनी बॉडी टू डू वर्क. कॅपॅसिटी ऑफ ए बॉडी, एनी बॉडी, कुठलीही बॉडी, कुठलीही ऑब्जेक्ट, त्या ऑब्जेक्टची कॅपॅसिटी काय? टू डू वर्क, टू डू वर्क. कॅपॅसिटी ऑफ ए बॉडी टू डू वर्क, दॅट इज कॉल्ड एनर्जी. बघा, एखाद्या बॉडीची काम करण्याची क्षमता, कार्य करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा. ऊर्जा काय? मी म्हणतो, मी एक पोळी खाल्ली, मला ऊर्जा जास्त मिळाली, माझं कामही काय असेल? जास्त असेल. म्हणजे कॅपॅसिटी माझी काय असेल? मी 2 पोळ्या खाल्ल्या तर माझं आणखीन काम काय होईल? जास्त होईल. म्हणजे कॅपॅसिटी माझी वाढायली. जशी एनर्जी वाढायली, पोळ्या जास्त खायलो, एनर्जी वाढायली, एनर्जी वाढायली, कॅपॅसिटी टू डू वर्क वाढायली. कार्य करण्याची क्षमता माझी काय होत चाललेली? वाढत चाललेली आहे. आणि म्हणून एनर्जी इज नथिंग बट कॅपॅसिटी टू डू वर्क. नाउ, and in the thermodynamics, in the chemical reaction, the energy changes are continuously taking place. ज्याच्याकडे हाय अमाऊंट ऑफ एनर्जी असते, म्हणून आताच मी सांगितलं, हाय एनर्जी डू मोर वर्क. जेवढी एनर्जी जास्त, तेवढं वर्क सुद्धा काय असतं? जास्त असतं. नाउ दीज आर द 2 पेन्स. सपोज
Okay, this is the pen in my hand and this is somewhat at the upper side, थोडीशी वर आहे. दोन पेन आहे. One pen is at the ground level and one pen, this black pen is at the high level, high energy. आता मला सांगा या दोन पेन पैकी कुणाची एनर्जी जास्त आहे? या ब्लॅक पेनची एनर्जी काय आहे? जास्त आहे. कुणापेक्षा? रेड पेन पेक्षा. Why black pen? Because it is at the higher level. मग as this pen is associated at the higher level, it has high energy. ह्याची एनर्जी काय आहे? हायर. याची एनर्जी काय आहे? लो एनर्जी. ग्राउंड लेवलला एनर्जी लो आहे, इट इज ॲट हायर. जेवढी एनर्जी हाय तेवढी ह्याची कॅपॅसिटी टू डू वर्क मोर. ह्याची कार्य करण्याची क्षमता जास्त आहे. कारण ह्याला जर मी टाकून दिलं तर तो ग्राउंडलाच आहे, तो तिथंच पडणार. पण ह्याला जर मी बघा टाकलं तरी कुठं पडणार आहे? खाली पडणार आहे. म्हणजे एका हाय लेवल कडून ती एनर्जी आता कुठं चालली? लो एनर्जी. म्हणजे जशी जशी तुमची अंतर वाढत जाईल ग्राउंड पासूनचं तसं तसं एनर्जी काय होत जाते? वाढत जाते. म्हणून हाय एनर्जी डू मोर वर्क. जेवढी एनर्जी जास्त तेवढं कार्य करण्याची क्षमता काय असते? जास्त असते. नाउ इफ वी स्टडी सम एक्झाम्पल, काही एक्झाम्पल जर बघितले समजा, द वॉटर ॲट हाय लेवल, वॉटर ॲट हाय लेवल हॅज हाय एनर्जी, वॉटर ॲट लो लेवल हॅज लो एनर्जी. समजा उंचावर कुठेतरी पाणी साठलेलं आहे तळ्यामध्ये, डॅममध्ये, त्याची एनर्जी काय आहे? हाय. आणि दुसरं जे पाणी आहे जे ग्राउंडला आहे त्याची एनर्जी काय आहे? लो. म्हणजे जेवढं डिस्टन्स तुमचं हाईट वाढत जाईल एखाद्या ऑब्जेक्टची तेवढी त्याची एनर्जी काय होत जाते? वाढत जाते. अलग लक्षामध्ये. म्हणून जेवढी हाय एनर्जी तेवढंच त्याच्याकडून घडून येणारं कार्य सुद्धा काय असतं? जास्त असतं. Now what are the different sources of energy? आता आपल्या नेचरमध्ये जर बघायचं झालं, there are three main sources of energy. The one is solar energy, solar system. Sun is the source of energy. This is the natural basic source of energy. या निसर्गामधले जर खरी एनर्जी कुणामुळे आहे? सोलार एनर्जीमुळे आहे बऱ्याच. नेक्स्ट आहे न्यूक्लिअर एनर्जी. इट इज असोसिएटेड इन द ॲटम्स, मॉलिक्युल्स, आयॉन्स, इलेक्ट्रॉन्स. सबस्टन्सच्या सेंटरला, ॲटमच्या सेंटरला असलेली पॉवर, ती न्यूक्लिअर एनर्जी. अँड द थर्ड वन इज द केमिकल एनर्जी, पदार्थामध्ये साठलेली एनर्जी. बरोबर. अँड दिस रासायनिक ऊर्जा ज्याला आपण म्हणतो. अलग. आणि ही रासायनिक ऊर्जा आपल्याला या चॅप्टरमध्ये सगळ्यात जास्त जर स्टडी कुणाची करायची? केमिकल थर्मोडायनॅमिक्स, केमिकल एनर्जी. ऍक्च्युली दिस, मी जर या चॅप्टरचं नाव थर्मोडायनॅमिक्स ठेवलं असतं, दिस इज द इलॅबोरेटिव्ह. ही इलॅबोरेटिव्ह होईल, खूप विस्तारित रूप आहे थर्मल. पण इथं आपल्या चॅप्टरला नाव काढलं केमिकल. जस्ट वी आर डिलिंग विथ द केमिकल रिएक्शन्स. आपल्याला या चॅप्टरमध्ये फक्त केमिकल रिएक्शनच्या स्टडी, केमिकल रिएक्शन घडत असताना होणारे एनर्जी मधले बदल आपल्याला या चॅप्टरमध्ये बघायचे. आणि म्हणून जनरली वी आर मोर फोकसिंग इन दिस चॅप्टर ऑन द केमिकल फॉर्म ऑफ एनर्जी. केमिकल रिएक्शनच्या मध्ये जे काही चेंजेस घडालेत एनर्जी मधले त्याच्यावरती आपल्याला जास्त या चॅप्टरमध्ये फोकस करायचंय. नाउ हे झाले सोर्सेस ऑफ एनर्जी. देन व्हॉट आर द डिफरंट फॉर्म्स ऑफ एनर्जी? एनर्जी हॅज डिफरंट फॉर्म्स इन द नेचर. या नेचरमध्ये जेवढी काही एनर्जी आहे दे आर प्रेझेंट इन द डिफरंट फॉर्म्स. वी हॅव द एनर्जी इन द फॉर्म ऑफ कायनेटिक एनर्जी. बघा, kinetic energy because of its motion, by virtue of its motion, by virtue of its motion. एखाद्याच्या गतीमुळे मिळालेली ऊर्जा, गतीमुळे मिळालेली, गती, मोशनमुळे एखाद्या पदार्थाला जर ऊर्जा मिळत असेल, दॅट इज द कायनेटिक एनर्जी. समजा ही पेन आहे, जस्ट आय एम रोलिंग डाऊन ऑन माय हँड. मी अशी रोलिंग केली, काय होईल? ह्याला काही ना काहीतरी काय मिळाली? गती मिळाली. अँड दॅट इज द कायनेटिक एनर्जी. नेक्स्ट द पोटेन्शियल एनर्जी. स्थितीज ऊर्जा म्हणतो. जशी गतीज ऊर्जा होती, इट इज द एनर्जी, इट इज द फॉर्म ऑफ एनर्जी विच गॉट बिकॉज ऑफ द व्हर्च्यू ऑफ इट्स पोझिशन. स्थितीमुळे मिळालेली ऊर्जा. एखादी वस्तू स्थिर अवस्थेत आहे, ही पेन इथं थांबलेली, याला काही ना काही स्वतःची एनर्जी आहे. इट हॅज सम सॉर्ट ऑफ एनर्जी. थांबलेली आहे, त्या स्थितीमध्येच का होईना त्याला काही ना काही काय आहे? एनर्जी. गतीमध्ये का होईना त्याला काही ना काही एनर्जी. जी गतीमधली एनर्जी दॅट इज कायनेटिक एनर्जी. म्हणजे मोशनमुळे मिळालेली एनर्जी कायनेटिक एनर्जी. थांबलेल्या अवस्थेत सुद्धा त्या पदार्थाला काही ना काही काय आहे? एनर्जी आहे. दॅट इज द पोटेन्शियल एनर्जी विच इज गॉट बिकॉज ऑफ द व्हर्च्यू ऑफ इट्स पोझिशन. त्याच्या स्वतःच्या स्थितीमुळे सुद्धा त्याला काही ना काही काय मिळालेली आहे? एनर्जी आहे. Then heat energy transferred from one substance to other substance
बिकॉज ऑफ द डिफरन्स इन द टेम्परेचर. एका पदार्थाकडून दुसऱ्या पदार्थाकडे जी ऊर्जा जाते, कशामुळं? कारण ह्या दोघांमध्ये काही ना काही डिफरन्स आहे, काही ना काही फरक आहे. मी जर समजा एखादा रॉड इकडे जर मी हिट करायला सुरुवात केली, तर थोड्या वेळानं आपल्याला इथली साईड आपल्याला सोडून द्यावी लागते. का? बिकॉज द हीट एनर्जी ट्रान्सफर्ड फ्रॉम धिस एंड टू धिस एंड. ह्या दोन एंडमध्ये फरक आहे, म्हणूनच हीट इथून इथं झाली. ज्यावेळेस इथलं टेम्परेचर 50 होतं, त्यावेळेस समजा इथलं टेम्परेचर 20 होतं. ज्यावेळेस इथलं टेम्परेचर 100 झालं, त्यावेळेस हळूहळू इथली एनर्जी इकडं 60, 70 इकडं वाढत वाढत इकडं सुद्धा 100 झालं. ज्यावेळेस दोन्ही साईडचं टेम्परेचर इक्वल झालं, बघा, हीट एनर्जी ट्रान्सफर्ड फ्रॉम वन एंड टू अनदर एंड. कशामुळे ट्रान्सफर झाली? इकडे सुरुवातीला थंड होतं म्हणजे 0 होतं समजा धरूया, इकडे समजा 50 डिग्री सेल्सिअस होतं. हळूहळू इकडची हीट वाढत गेली, तशी तशी हीट इकडे ट्रान्सफर होत गेली. म्हणजे हीट एनर्जी इज ट्रान्सफर्ड फ्रॉम वन फॉर्म, वन सबस्टन्स टू और वन पार्ट टू अदर पार्ट ऑफ दॅट बॉडी, और वन सबस्टन्स टू अदर सबस्टन्स. एखाद्या पदार्थातून दुसऱ्या पदार्थामध्ये ऊर्जा जाणे. अँड दॅट इज कशामुळे हे व्हायलंय? बिकॉज ऑफ द डिफरन्स इन द एनर्जी. दोन ऊर्जेमध्ये फरक आहे, दोन भागातल्या ऊर्जेमध्ये फरक आहे. म्हणून इकडची एनर्जी लो आहे, जिकडची एनर्जी हाय आहे, इकडची हीट एनर्जी इकडे काय व्हायली? ट्रान्सफर व्हायली. दॅट इज द हीट एनर्जी, म्हणजे उष्णता ऊर्जा आहे. नेक्स्ट रेडियंट एनर्जी आहे. रेडियंट एनर्जी इट इज प्रेझेंट इन द सनलाइट. हे बघा, सनलाइट, सनलाइटमध्ये असते. केमिकल एनर्जी इट इज प्रेझेंट इन द सबस्टन्स, इन एव्हरी केमिकल सबस्टन्स. कुठल्याही निसर्गामधल्या पदार्थामध्ये जी काही एनर्जी आहे दॅट इज द केमिकल एनर्जी. इलेक्ट्रिकल एनर्जी, हे बघा, इलेक्ट्रिकल एनर्जी, हे इलेक्ट्रिकल एनर्जी इट इज प्रोड्युस्ड इन द गॅल्व्हॅनिक सेल. आता आपल्याला एक उदाहरण घ्यायचं झालं तर गॅल्व्हॅनिक सेल, आपला जो ड्राय सेल आहे, ड्राय सेलमध्ये काय असते? आपला जो कोरडा विद्युत घड्याळा वगैरे टाकतो आपण, त्याच्यामध्ये काय असते? त्याच्यामध्ये केमिकल एनर्जी स्टोअर केलेली. आणि ती केमिकल एनर्जी तो सेल ज्यावेळेस आपण वॉचमध्ये टाकतो, त्यावेळेस त्या वॉचमध्ये त्या केमिकल एनर्जीचं रूपांतर इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये व्हायला लागतं. अँड ग्रॅज्युअली ते काटे काय व्हायला लागतात? असे फिरायला लागतात. म्हणजे तिथं काय झालं? इलेक्ट्रिकल एनर्जी कुठं आहे? गॅल्व्हॅनिक, प्रोड्युस्ड बाय गॅल्व्हॅनिक सेल, अँड इट इज कन्व्हर्टेड इनटू केमिकल एनर्जी कन्व्हर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी बाय डिफरंट टाइप्स ऑफ सेल्स. म्हणजे अशा वेगवेगळ्या एनर्जीचे काय आहेत? हे फॉर्म्स आहेत. अँड ऑल दीज फॉर्म्स of the energy are continuously changing from one form to other form. हे एनर्जीचे एवढे जरी रूप असले निसर्गामध्ये, हे सगळे एनर्जीचे रूप काय व्हायले? सतत एकमेकातून चेंज व्हायले. मीन्स ऑल फॉर्म्स ऑफ एनर्जी आर कन्व्हर्टेड फ्रॉम वन फॉर्म टू अदर फॉर्म. प्रत्येक एनर्जीचं रूप प्रत्येक वेळेस खूप वेळासाठी तिथंच राहत नाही, सतत त्याच्यामध्ये काय होत असतात? बदलत होत. ऑल फॉर्म्स ऑफ एनर्जी आर इंटर कन्व्हर्टेबल. एका ऊर्जेचं रूपांतर, एका प्रकारच्या ऊर्जेचं रूपांतर दुसऱ्या प्रकारच्या ऊर्जेमध्ये सतत होत राहतं. आता उदाहरण जर बघायचं झालं, समजा इफ द वॉटर इज प्रेझेंट ॲट हाय लेवल, मीन्स इन द रिझर्वायर. रिझर्वायर म्हणजे कुठेतरी उंचावर, डॅम मध्ये, समजा डॅम मध्ये म्हणतात. इफ वॉटर इज देअर इन द डॅम ॲट द हाय लेवल, बघा. नाउ इफ वी ओपन द डोअर्स, आपण जर दारं उघडली, त्या धरणाची दारं उघडली, व्हॉट हॅपन्स? द वॉटर नाउ इट इज इन द स्टेशनरी स्टेट. रिझर्वायर मध्ये तो स्थिर अवस्थेत आहे. स्थिर अवस्थेत आहे म्हणजे त्या वॉटरला कोणती एनर्जी आहे? आता स्थिर अवस्थेमध्ये पोटेन्शियल एनर्जी. व्हेन वी ओपन द डोअर, ज्यावेळेस आपण दार उघडू, व्हेन वी ओपन द डोअर, दॅट पोटेन्शियल एनर्जी कन्वर्ट्स इनटू कायनेटिक एनर्जी. दॅट पोटेन्शियल एनर्जी कन्वर्ट्स इनटू कायनेटिक. म्हणजे स्थिर अवस्थेतलं पाणी दार उघडल्यानंतर व्हायला लागेल. बघा, पोटेन्शियल एनर्जी कन्वर्टेड इनटू कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी कन्वर्टेड इनटू कायनेटिक एनर्जी. स्थिर अवस्थेतली ऊर्जेला आता काय मिळाली? स्थितीज ऊर्जेचं रूपांतर गतीज ऊर्जेत झालं. स्थितीज ऊर्जेचं रूपांतर गतीज ऊर्जेत झालं. बघा, दिस इज द कन्व्हर्जन ऑफ पोटेन्शियल एनर्जी इनटू कायनेटिक एनर्जी. नेक्स्ट दुसरा, आता तेच वॉटर, दॅट फॉलिंग वॉटर, जे काही पडालेलं पाणी आहे, समजा सोपे उदाहरण सांगायला मी, कसं एका ऊर्जेचं रूपांतर दुसऱ्या ऊर्जेत कसं होतं. समजा दॅट फॉलिंग वॉटर व्हेन इट फॉल्स ऑन टर्बाइन, समजा ते कशावर? टर्बाइन्स माहित आहेत तुम्हाला. टर्बाइन्स म्हणजे असे पंख्यासारखे पाते असतात, त्याच्यावर जर ते पडणारं पाणी जर आपण त्या टर्बाइनवर, त्या टर्बाइनच्या पात्यावर जर पडलं, टर्बाइन काय व्हायला लागतं? त्या टर्बाइन स्टार्ट्स टू रिव्हॉल्व, ते असं फिरायला लागतं. आता सांगा मला, दॅट फॉलिंग वॉटर इज हॅव्हिंग
कायनेटिक एनर्जी, त्या पडणाऱ्या पानाला कोणती ऊर्जा आहे? कायनेटिक एनर्जी. आणि ती कायनेटिक एनर्जी असणारं वॉटर कशावर पडायले? टर्बाईनच्या पात्यावर पडायले, फॅनवरती, त्या पात्यावरती पडायले. आता त्या टर्बाईन ज्यावेळेस फिरायला लागतं, वेन टर्बाईन स्टार्ट्स टू रोल डाऊन, त्यावेळेस ते फिरायला लागतं, दॅट कायनेटिक एनर्जी कन्वर्ट्स इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी. बघा, त्याची लगेच ऊर्जा निर्मिती सुरू झाली. म्हणून बघा, ज्याला आपण जलविद्युत म्हणतो, जलविद्युत ऊर्जा. जलविद्युत मध्ये काय केलं जातं? जे जे काही मोठे मोठे डॅम्स असतात, त्या डॅम्सच्या खालच्या बाजूला असे टर्बाईन बसवलेले असतात. ते त्या धरणातून ज्यावेळेस दरवाजे उघडले जातात, ते पाणी ज्यावेळेस खाली पडायला लागतं, त्यावेळेस ते टर्बाईन अशी फिरायला लागतात. म्हणजे बघा, पोटेन्शियल एनर्जीचं रूपांतर कायनेटिक एनर्जी, आणि कायनेटिक एनर्जी असणाऱ्या त्या पाण्याला ज्यावेळेस आपण टर्बाईनवर फिरवलं, त्याच टर्बाईनमुळं इलेक्ट्रिकल एनर्जीचं रूपांतर झालं. त्या कायनेटिक एनर्जीचं रूपांतर कशात केलं? आपण इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये केलं. समजा, व्हेन दॅट फॉलिंग ॲट वॉटर, ते पडणारं पाणी, व्हेन इट स्ट्राइक्स ऑन द रॉक. बघा आता, स्ट्राइक्स ऑन रॉक, खाली डायरेक्ट त्यानं कशावर पडलं? समजा मोठ्या डॅम मधून दणकुनावून खडकावरती वगैरे पडलं. वेन इट फॉल्स ऑन द रॉक, वेन इट स्ट्राईक विथ द रॉक, स्ट्राईक बरोबर, रॉक बरोबर ज्यावेळेस स्ट्राईक झालं, त्यावेळेस त्या पडणारं पाणी म्हणजे वाहतं होतं, म्हणजे त्याला कायनेटिक एनर्जी होती. पण ज्यावेळेस ते त्या रॉकवर जाऊन आदळलं, इट इज गेट कन्व्हर्टेड इन टू हीट एनर्जी. बघा, त्याचं रूपांतर कशात झालं? हीट एनर्जी. म्हणजे बघा, एकच पदार्थ, पण त्यानं स्वतःच्या कशा वेगवेगळ्या रूपामध्ये ऊर्जेमध्ये बदल केला. मीन्स हेअर आय कॅन से दॅट द फॉर्म्स ऑफ एनर्जी आर इंटर कन्व्हर्टेबल. दे आर कंटिन्युअसली चेंजिंग. सतत त्यांच्यामध्ये काय होत राहतात? बदल होत राहतात डिपेंडिंग अपॉन द सिच्युएशन. तिथं परिस्थिती कोणती आली, त्याच्यावरून त्यांच्यामध्ये सतत ऊर्जेच्या वेगवेगळ्या रूपामध्ये काय होत असतात? बदल होत असतात. बट द एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर इट बी डिस्ट्रॉइड. ऊर्जा म्हणून फर्स्ट लॉ आपल्याला शिकायचा आहे. नंतर एका प्रकारच्या ऊर्जेचं रूपांतर दुसऱ्या प्रकारच्या ऊर्जेमध्ये होतं, पण या निसर्गामधली द टोटल एनर्जी इन द युनिव्हर्स रिमेन्स कॉन्स्टंट. युनिव्हर्स मधली टोटल ऊर्जा काय राहते? कॉन्स्टंट राहते. एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर इट बी डिस्ट्रॉइड, जस्ट इट कॅन बी कन्व्हर्टेड फ्रॉम वन फॉर्म टू अदर फॉर्म. समजा पोटेन्शियल एनर्जी 100 होती, तर या 100 ऊर्जेमधलं समजा 50 कायनेटिक एनर्जी आहे. म्हणजे इथं किती राहिली? 50. पण टोटल एनर्जी किती राहिली? बघा, 50 + 50 100. अगोदर टोटल किती होती? पोटेन्शियल एनर्जी 100 होती, पण त्या 100 पोटेन्शियल एनर्जी असलेल्याचं फक्त 50 कायनेटिक एनर्जी तयार झाली. म्हणजे आता इथं उरली किती? 50 राहिली. मग सांगा आता, उरलेली 15 तयार झालेली नवीन कायनेटिक 50, शेवटी त्याचंही उत्तर किती आलं? 100च आलं. म्हणजे नवीन ऊर्जा तयार होत नाही. निसर्गातली ऊर्जा ही काय आहे? कायम आहे. द एनर्जी इन द युनिव्हर्स इज कॉन्स्टंट. इट कॅनॉट बी क्रिएटेड, कॅनॉट बी डिस्ट्रॉइड. त्याला ना तुम्ही निर्माण करू शकता, ना आहे त्या ऊर्जेला नष्टही करू शकता. फक्त तिच्यातलं सतत काय होत असतं? रूपांतर होत असतं. सतत त्याच्यामध्ये चेंजेस होत असतात. आणि ज्यावेळेस केमिकल रिएक्शन व्हायला, दॅट केमिकल रिएक्शन, या केमिकल रिएक्शन मध्ये सतत वन फॉर्म टू अदर फॉर्म, सतत ह्या केमिकल रिएक्शन मध्ये काय व्हायले? एका फॉर्मचं रूपांतर दुसऱ्या फॉर्म मध्ये व्हायले. बट ड्युरिंग द चेंज फ्रॉम वन फॉर्म टू अदर फॉर्म देर इज क्वांटिटेटिव्ह रिलेशन. देर इज क्वांटिटेटिव्ह रिलेशन. त्या दोन फॉर्म मध्ये काही ना काहीतरी एनर्जी मधलं क्वांटिटीचं रिलेशन आहे. काही ना काही क्वांटिटीत बदल व्हायला, इकडे नवीन काहीतरी क्वांटिटी तयार व्हायची, इथली काहीतरी क्वांटिटी. जसं आता मी सांगितलं 100चं 50 इकडे तयार झाली, इथे किती उरलं? 50. देर इज क्वांटिटेटिव्ह रिलेशन बिटवीन टू फॉर्म्स ऑफ एनर्जी. दोन एनर्जीच्या फॉर्म मध्ये काही ना काही क्वांटिटेटिव्ह रिलेशन आहे. अँड दॅट क्वांटिटेटिव्ह रिलेशन दॅट वी हॅव टू स्टडी इन द थर्मोडायनॅमिक्स. केमिकल थर्मोडायनॅमिक्स मध्ये आपल्याला काय शिकायचे? तर केमिकल रिएक्शनच्या दोन फॉर्म मध्ये रिएक्टंट आणि प्रोडक्ट मध्ये रूपांतर होत असताना त्यांच्यात काही ना काहीतरी ऊर्जेमध्ये बदल व्हायलाय. आणि तो ऊर्जेमधला बदल कसा मोजला जातो? क्वांटिटीच्या रूपामध्ये. किती क्वांटिटी चेंज झाली, कोणत्या फॉर्मची किती होती, किती तयार झाली नवीन फॉर्मची. ते क्वांटिटेटिव्ह रिलेशन आपल्याला कशात बघायचंय? केमिकल थर्मोडायनॅमिक्स मध्ये बघायचं. आणि म्हणून आपल्याला जी डेफिनेशन बघायची, द डेफिनेशन ऑफ केमिकल thermodynamics. What is the definition of chemical thermodynamics? The branch of science. The branch of science which deals with the branch of science. बघा, I am defining chemical thermodynamics. The branch of science which deals with different forms of energy. Different forms of
डिफरंट फॉर्म्स ऑफ एनर्जी. बघा कशाबद्दल माहिती घ्यायली, वेगवेगळ्या एनर्जीच्या रूपाबद्दल. अगेन द क्वांटिटेटिव्ह रिलेशन बिटवीन देम, quantitative relation between them, quantitative relation between them, and the energy changes, and the energy changes during chemical and physical process. During chemical and physical process is called chemical thermodynamics. द ब्रँच ऑफ सायन्स, विज्ञानाची एक शाखा जिच्यामध्ये काय केलं जातं, विच डील्स विथ, कशाशी निगडीत आहे, कशाचा अभ्यास करते, विच डील्स विथ द स्टडी ऑफ डिफरंट फॉर्म्स ऑफ एनर्जी. ह्याच्यात काय शिकायचं आपल्याला, एनर्जीचे वेगवेगळे रूप. एनर्जी तर तेवढीच निसर्गाची, फक्त ती वेगवेगळ्या रूपात आहे. कुठं पोटेन्शियल एनर्जीच्या रूपात आहे, कुठं कायनेटिक एनर्जीच्या रूपात आहे, कुठं केमिकल एनर्जीच्या रूपात आहे, कुठं इलेक्ट्रिकल एनर्जीच्या रूपात आहे. तर त्या सगळ्या एनर्जीचे रूप शिकणं, त्यांच्यातलं क्वांटिटेटिव्ह रिलेशन शिकलं. दोन या फॉर्मचं रूपांतर यामध्ये झालं, मग किती होती किती नवीन तयार झाली, मग किती आता जुनी उरली किती नवीन तयार झाली, या सगळ्यातल्या क्वांटिटी मधलं रिलेशन मांडणे म्हणजे क्वांटिटेटिव्ह रिलेशनचा अभ्यास करणे. आणि मग त्या दोन फॉर्म मध्ये एनर्जीमध्ये काय चेंज झाला, त्याचं केमिकल चेंज होत असताना सुद्धा, आणि भौतिक बदल होत असताना, आणि रासायनिक बदल होत असताना त्याच्यात काय काय बदल झाले यांचा अभ्यास करणं म्हणजेच काय करणं, थर्मोडायनामिक्सचा अभ्यास करणं. सो थर्मोडायनामिक्स इज द ब्रँच ऑफ सायन्स विच डील्स विथ द study of different forms of energy, quantitative relation between the different forms of energy, and the energy changes during the chemical and physical process. Energy changes during chemical and physical process. Now, means in the thermodynamics, the energy changes are taking place. हे सगळे एनर्जी मध्ये काय व्हायलेत, बदल व्हायलेत. मग आता ही दिस थर्मोडायनामिक्स, वेअर इज द इम्पॉर्टन्स ऑफ दिस थर्मोडायनामिक्स. थर्मोडायनामिक्स नेमकं काय, कशाबद्दल आपल्याला माहिती देते. नाव इट टेल्स अबाउट द डायरेक्शन ऑफ रिएक्शन. बघा थर्मोडायनामिक्स आपल्याला कशासाठी शिकायची, ते सांगते की बाबा एखादी रिएक्शन, एक ए रिएक्टंट आहे विच इज गेटिंग कन्व्हर्टेड इन टू बी, हा एचं रूपांतर बी मध्ये व्हायले का बीचं रूपांतर ए मध्ये व्हायले, ह्याच्याबद्दलची डायरेक्शन ऑफ रिएक्शन, रिएक्शनच्या डायरेक्शन बद्दलची माहिती कोण देतं, थर्मोडायनामिक्स. दिस इज द फर्स्ट इम्पॉर्टन्स ऑफ थर्मोडायनामिक्स. थर्मोडायनामिक्स कशाबद्दल माहिती देतं, वेदर दॅट रिएक्शन इज, व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ दॅट रिएक्शन, ते रिएक्शनची डायरेक्शन काय, ए कडून बी कडे व्हायलीये का एच्या तिथंच बसलीये, बी कडे चाललीये का नाही, याच्याबद्दल मीन्स इट गिव्ज इन्फॉर्मेशन अबाउट द डायरेक्शन ऑफ रिएक्शन. नेक्स्ट इट गिव्ज इन्फॉर्मेशन अबाउट द feasibility of reaction. Feasibility of reaction. Feasibility, we can say another word, spontaneity. Spontaneity of reaction. What is meant by feasibility? Feasibility means nothing. Whether that reaction can occur or not. एखादी रिएक्शन घडून येते किंवा नाही, अंडर द गिव्हन सेट ऑफ कंडिशन. काही विशिष्ट कंडिशन मध्ये आपण एखादी रिएक्शन कराल. इफ सपोज वी आर कन्व्हर्टिंग ए इंटू बी, दॅट ए विल गेट कन्व्हर्टेड इंटू बी ऑर नॉट. तो ए बी मध्ये कन्व्हर्ट होईल का नाही याच्याबद्दलची माहिती, ज्याला आपण म्हणतो फिजिबिलिटी. फिजिबिलिटी पॉसिबिलिटी, शक्यता आहे का नाही, हा ए बी मध्ये जाईल का, ह्या एचं रूपांतर बी मध्ये होईल का, याच्याबद्दलची माहिती म्हणजे फिजिबिलिटी ऑफ रिएक्शन ऑर स्पॉन्टॅनिटी ऑफ रिएक्शन. याच्याबद्दलची माहिती कोण देतं, थर्मोडायनामिक्स देतं. एक तर तो डायरेक्शन बद्दल माहिती देतो, दुसरं फिजिबिलिटी और स्पॉन्टॅनिटी ऑफ रिएक्शन. तो फिजिबिलिटी म्हणजे ती रिएक्शन फिजिबल आहे का नाही, ती रिएक्शन ऑकर होऊ शकते का नाही, घडू शकते का नाही, याच्याबद्दलची माहिती कोण देतं, थर्मोडायनामिक्स देतं. म्हणून आपल्या अवतीभोवतीच्या खूप रिएक्शन ऑल आर असोसिएटेड विथ एनर्जी चेंजेस, दे आर अकंपनाइड विथ द एनर्जी चेंजेस. कारण तुम्हाला माहिती आहे केमिस्ट्री म्हणलं की केमिकल रिएक्शन, केमिकल रिएक्शन इज द फाउंडेशन ऑफ केमिस्ट्री, केमिकल रिएक्शन इज द फाउंडेशन ऑफ केमिस्ट्री. आणि ह्या केमिकल रिएक्शनची स्टडी करणं कशाच्या अनुषंगानं, एनर्जी चेंजेसच्या अनुषंगानं स्टडी करणं म्हणजे केमिकल थर्मोडायनामिक्स. म्हणजे समजा आपल्याकडे सॉलिड आईस आहे, सॉलिड आईस, if we heated that solid ice, it converted into liquid water.
तो कशात रूपांतरित झाला? लिक्विड. 100% तिथं काही ना काहीतरी एनर्जीमध्ये बदल झाला. याची एनर्जी कमी होती, याची एनर्जी आता लिक्विड, म्हणजे ह्याला उष्णता जास्त मिळाली. आईसला आपण उष्णता दिली म्हणजे लिक्विड वॉटर तयार झालं. इफ दॅट लिक्विड वॉटर इज अगेन हिटेड, त्याला आणखीन उष्णता दिली, इट कन्वर्ट्स इनटू वॉटर वेपर. बघा आता हे सिंपल एक्झाम्पल आहे आपल्या अवतीभोवतीचं, आपल्या घरातलं एक्झाम्पल आहे. बर्फाचं रूपांतर पाण्यात, पाण्याचं रूपांतर वाफेत. ऑल आर असोसिएटेड विथ एनर्जी चेंजेस. कुठली तरी निसर्गातली ऊर्जा घ्यायले, ह्याची ऊर्जा वाढवून हे तयार व्हायले, ह्यानं आणखीन काहीतरी ऊर्जा घ्यायले, त्याचं रूपांतर व्हेपरमध्ये व्हायले. म्हणजे पण एनर्जी फक्त काय झाली, कन्वर्ट झाली एका फॉर्म मधून दुसऱ्या फॉर्म मध्ये. तिच्यामध्ये फक्त एनर्जीमध्ये बदल झाला, एनर्जीच्या क्वांटिटीमध्ये बदल झाला. म्हणून क्वांटिटेटिव्ह रिलेशनचा अभ्यास, डिफरंट फॉर्म्स ऑफ एनर्जीचा अभ्यास आणि त्यांच्या एनर्जीमध्ये होणारे बदल. मग कोणता एनर्जी चेंज झाला? पोटेन्शियलचं एनर्जीचं कायनेटिक मध्ये झालं का, कायनेटिकचं इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये झालं, कशामध्ये झालं? समजा बस आहे, साधं उदाहरण घेऊयात आपलं, थर्मोडायनामिक्सचं उदाहरण. या बसमध्ये वेन वी समजा ही गाडी आहे, दिस इज ए वन टाइप ऑफ व्हेकल. या व्हेकलमध्ये द एनर्जी स्टोअर्ड इन द फॉर्म ऑफ पेट्रोल. समजा पेट्रोलच्या रूपामध्ये आपण ह्या व्हेकलमध्ये ऊर्जा भरली, दॅट इज द केमिकल फॉर्म. व्हेन दिस बस ऑर व्हेकल स्टार्ट्स टू मूव्ह, ज्यावेळेस ही हलायला लागेल, ग्रॅज्युअली दॅट केमिकल एनर्जी स्टोअर्ड इन द फॉर्म ऑफ पेट्रोल कन्वर्ट्स इनटू कायनेटिक एनर्जी. त्याचं रूपांतर कशात झालं? कायनेटिक एनर्जी. म्हणजे कायनेटिक अगेन त्याच्यामध्ये इंजिनचा जर विचार केला, दॅट केमिकल एनर्जी इज कन्व्हर्टेड इनटू हीट एनर्जी. बघा त्या पेट्रोलच्या रूपात मधली जर इंजिनच्या बाबतीत जर बघायचं झालं तर त्या पेट्रोलचं रूपांतर कशात झालं? त्या केमिकल एनर्जीचं जी पेट्रोलच्या रूपात होती त्याचं रूपांतर हीट एनर्जीमध्ये झालं. आणि दॅट हीट एनर्जी इज देन कन्व्हर्टेड इनटू द मेकॅनिकल एनर्जी म्हणजे यांत्रिक ऊर्जेमध्ये झालं. मग आता त्या यांत्रिक ऊर्जेचं रूपांतर नंतर कशात रूपांतर झालं? कायनेटिक एनर्जीमध्ये. म्हणजे मेकॅनिस्टिकली जर बघायचं झालं तर ह्या दिस इज द थर्मोडायनामिक्स. इतक्या बारीक लेवलवर एनर्जीमध्ये होणारे बदल शिकणे म्हणजे thermodynamics. Now what are the limitations of thermodynamics? Thermodynamics does not give information about the rate of reaction. हिला rate of reaction बद्दल काहीच देणं घेणं नाही. Rate of reaction, speed of reaction, whether that reaction is taking place in a slow or fast manner. ती स्लो घडायली का फास्ट घडायली. कायनेटिक्स बद्दल, रिएक्शनच्या रेट बद्दल या थर्मोडायनामिक्सला काहीच देणं घेणं नाही. It does not having any interest in the rate of reactions. Rate of reaction study करण्यात थर्मोडायनामिक्सला इंटरेस्ट नाही. दॅट इज द सेपरेट ब्रँच केमिकल कायनेटिक्स. जसं केमिकल थर्मोडायनामिक्स आहे तसं केमिकल कायनेटिक्स मध्ये रेट शिकला जातो. केमिकल थर्मोडायनामिक्स मध्ये फक्त एनर्जी चेंजेस शिकले जातात. ओके, द नेक्स्ट इट डील्स विथ ओनली इनिशियल अँड फायनल स्टेट ऑफ द सिस्टीम. ही फक्त एखादी रिएक्शनची सुरुवातीची अवस्था आणि शेवटची अवस्था, इनिशियल स्टेट अँड फायनल. सुरुवातीला तो काय होता आणि शेवटला काय झाला एवढ्याबद्दलच विचार करते. इट इज नॉट डीलिंग विथ द पाथ ऑफ रिएक्शन. तिला तो पाथ बद्दल काहीच देणं घेणं नाही. थर्मोडायनामिक्स डज नॉट स्टडी पाथ. पाथची स्टडी करत नाही. पाथ म्हणजेच तो कशी, त्या डिस्क्रिप्शन ऑफ रिएक्शन, ती रिएक्शन एचं बी मध्ये कशी रूपांतर होत गेली, हळूहळू ए कसा कमी होत गेला, हळूहळू बी कसं तयार होत गेला. म्हणजेच थोडक्यात आपल्या भाषेत बोलायचं झालं, थर्मोडायनामिक्स डज नॉट गिव्ह इन्फॉर्मेशन अबाउट द मेकॅनिझम, पाथ, त्याचा मार्गक्रमण. याचं रूपांतर बी मध्ये होत असताना तो कसा कन्वर्ट झाला याच्याशी देणं घेणं नाही. थर्मोडायनामिक्स डील्स विथ ओनली ए. व्हॉट इज ए काय होतं, याची एनर्जी काय होती, बी काय आहे, बीची एनर्जी काय आहे. इनिशियल आणि फायनल स्टेट बद्दलच विचार करते. इट डज नॉट गिव्ह इन्फॉर्मेशन अबाउट द पाथ ऑफ रिएक्शन. रिएक्शनच्या पाथ बद्दल बोलत नाही. And then the third one is the third limitation of the thermodynamics is it only, बघा ती फक्त कशाबद्दल माहिती देते. एक, इट डज नॉट गिव्ह इन्फॉर्मेशन अबाउट द रेट ऑफ रिएक्शन. तिला रेट बद्दल देणं घेणं नाही. इनिशियल आणि फक्त फायनल स्टेट बद्दलच विचार करते. इट डज नॉट गिव्ह इन्फॉर्मेशन अबाउट द मेकॅनिझम, म्हणजेच पाथ, मेकॅनिझम किंवा पाथ बद्दल ती माहिती देत नाही. दुसरं. आणि तिसरं आहे, इट ओनली स्टडीज मॅक्रोस्कोपिक सिस्टीम. मॅक्रोस्कोपिक सिस्टीमचा फक्त अभ्यास करते, नॉट मायक्रोस्कोपिक. आता मॅक्रोस्कोपिक आणि मायक्रोस्कोपिक म्हणजे काय? द स्टडी ऑफ ॲटम्स, मॉलिक्युल्स, आयॉन्स इन ए लार्ज नंबर. समजा मॅक्रोस्कोपिक सिस्टीम म्हणजे काय बघा, हे बघा,
देर आर नंबर ऑफ ॲटम्स वॉटर किंवा मॉलिक्युल्स. हे वॉटर मॉलिक्युल्स आहेत. किती आहेत? लॅक्स ऑफ वॉटर मॉलिक्युल. दिस इज द मॅक्रोस्कोपिक सिस्टीम. दिस इज वन वॉटर मॉलिक्युल. दिस इज मायक्रोस्कोपिक सिस्टीम. मी जर थर्मोडायनामिक्सला म्हटलं हे एक वॉटर मॉलिक्युल घेऊन मला ह्याची थर्मोडायनामिक्सची माहिती दे, ह्याची थर्मोडायनामिक्स स्टडी कर, एका वॉटर मॉलिक्युलची. थर्मोडायनामिक्स कॅनॉट स्टडी सिंगल वॉटर मॉलिक्युल. सिंगल वॉटर मॉलिक्युलचे थर्मोडायनामिक चेंजेस आपण शिकू शकत नाही. म्हणजे थर्मोडायनामिक्स डज नॉट गिव्ह इन्फॉर्मेशन अबाउट द सिंगल एंटिटी. ॲटम आयॉन मॉलिक्युल जर एक असेल, ॲटम आयॉन मॉलिक्युल जर एक असेल म्हणजेच मायक्रोस्कोपिक असेल, तर तशा एकट्या सिंगल एंटिटीची स्टडी थर्मोडायनामिक्स करत नाही. इट इज स्टडींग मॅक्रोस्कोपिक सिस्टम्स. मॅक्रोस्कोपिक म्हणजे इथंही ॲटम आयॉन मॉलिक्युल्स आहेत, बट दे आर इन द बंच. ते बंचच्या रूपात आहे. दे आर इन द लार्ज प्रोपोर्शन. दे आर इन ए लार्ज नंबर. अशा लार्ज नंबर मधल्या ॲटम आयॉन मॉलिक्युलची म्हणजे बल्क सिस्टीमचा अभ्यास कोण करतं? थर्मोडायनामिक्स करतं. मॅक्रोस्कोपिक सिस्टीमचा अभ्यास करतं, मायक्रोस्कोपिक सिस्टीमचा करत नाही. दिस इज द थर्ड लिमिटेशन ऑफ थर्मोडायनामिक्स. पहिला आहे रेट ऑफ रिॲक्शन बद्दल माहिती देत नाही, फक्त इनिशियल आणि फायनल स्टेट बद्दल स्टडी करतं. मेकॅनिझम बद्दल काहीच बोलत नाही. तो कसा पाथ आहे, त्या रिॲक्शनचा मार्ग कसा होता, कसं डिस्क्राईब झाली त्याच्याबद्दल काहीच मत नाही. आणि फक्त तो मॅक्रोस्कोपिक सिस्टीम म्हणजे लार्ज बल्क सिस्टीम. बल्क म्हणजे ॲटम आयॉन मॉलिक्युलचाच करतं, पण अनेक ॲटम आयॉन, लॅक्स ऑफ क्रोड्स ऑफ ॲटम आयॉन मॉलिक्युल असतील तरच त्याच्या बल्क सिस्टीमचा अभ्यास थर्मोडायनामिक्स करतं. अशा सिंगल एंटिटीचा अभ्यास करत नाही. आणि मग सिंगल एंटिटीचा अभ्यास करणारं कोण आहे? द सिंगल एंटिटीचा अभ्यास करणारी थर्मोडायनामिक्सची एक ब्रँच काढली, दॅट इज द स्टॅटिस्टिकल थर्मोडायनामिक्स. स्टॅटिस्टिकल. कोणती थर्मोडायनामिक्स? स्टॅटिस्टिकल थर्मोडायनामिक्स. ही एक नवीन ब्रँच काढली आहे. या स्टॅटिस्टिकल थर्मोडायनामिक्स मध्ये मायक्रोस्कोपिक सिस्टीमचा अभ्यास केला जातो. म्हणून अशा सिंगल ॲटम मॉलिक्यूल आयॉनचा, एका मॉलिक्यूलचा जर अभ्यास करायचा असेल तर त्यासाठी थर्मोडायनामिक्सची एक सेपरेट ब्रँच काढली, दॅट इज द स्टॅटिस्टिकल थर्मोडायनामिक्स. तर असे हे लिमिटेशन्स ऑफ थर्मोडायनामिक्स आहेत. होप यू अंडरस्टूड द इंट्रोडक्टरी पार्ट ऑफ द थर्मोडायनामिक्स. Then we shall discuss in the remaining part, we shall discuss in the next video. Thank you guys.